आज लक्षात असं येतं 40 वर्ष आपली दखल घेतली नाही सरकार, काही करायचं सोडलेलं नाही या मंडळीने. लिखित काही रिपोर्ट्स अहवाल जे उपलब्ध आहेत त्याच्याप्रमाणे राष्ट्रपतींपर्यंत जाऊन हे गाऱ्हाणे मांडण्यात आलेलं आहे. लोकशाही पद्धतीने प्रयत्न करण्यासाठी जे जे काही करावं लागतं ते या मंडळीने केलेलं आहे. आपलं दुर्दैव असं की इथलं सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, दोघांनीही एका सत्याची दखल घेतलेली नाही. हा नाठाळपणा, हे दुर्दैव आहे असं मला वाटतं, आपल्या सगळ्यांनाच वाटतं. कदाचित आपल्यालाही वेळही आली नसती आपली ते जमण्याची जर ही गोष्ट 1987 सालीच त्याचा निर्णय निकाल जर लागला असता. आणि कदाचित त्यावेळी दोन्ही भाषा या राजभाषा आहेत हे समजून घेता येण्यासारखं तत्व त्यावेळेला होतं. कोकणी राजभाषा झालेली मराठी का नाही? 2 वक्त्यांनी आतापर्यंत गोरा ढवळीकर सर आणि प्राचार्य गजानन नांद्रेकर सर यांनी सांगितल्याप्रमाणे मराठी ही भाषा राजभाषेसाठी लागणारा कुठला निकष पूर्ण करत नाही. जी जुनी मंडळी याच्याशी संबंधित आहे त्या सगळ्यांना शोधून काढायचं. कदाचित त्यांना येणं शक्य नसेल तर काहीतरी व्यवस्था करून त्यांना त्या ठिकाणी आपण आणलं पाहिजे. जे प्रखंड मेळावे संपूर्ण गोवावर येतील त्यावेळी या सगळ्या जुन्या मंडळींचा मार्गदर्शक आशीर्वाद आपल्याला हवा आहे. आणि त्या आशीर्वादाखाली आपण सगळ्या तरुण मंडळींना या आंदोलनात आणणार आहोत. हा परम आपण इथे करूया असं मला वाटतं. मी सांगितलेलं म्हणजे 2 ही दमाची लढाई आहे असं मी म्हणतो. कारण आता मेळावा झाला आणि तो यशस्वी झाला. मी प्राचार्य नांद्रेकरांना विचारलं होतं की साधारण तुला काय अंदाज आहे किती उपस्थिती राहील? ते म्हणाले 100 उपस्थिती निश्चित राहील असं त्यांनी सांगितलं. इथे 200 उपस्थिती ही उलटून गेलेली आहे. आणि त्यामुळे मांगरे प्रखंडाचं मी अभिनंदन करतो, कारण येणाऱ्या सगळ्या प्रखंडांसाठी एक अत्यंत चांगला आदर्श उपस्थितीचा त्यांनी घालून दिलेला आहे. लोकशाही आकडे महत्वाचे असतात, डोकी महत्वाची असते, अक्कल महत्वाची असतो असं नाही. किती संख्या आली, किती मंडळी आली. बऱ्याच वेळा एक आरोप आपल्यावर होतो की मराठीचं आंदोलन हे आता ही सगळी जुनाट जाणती नाही, माझ्यासारखी केस टिकलेली मंडळी करणार अशा पद्धतीचा एक प्रचार केला जातो. देवासाठी करावे लागतात, आपल्या पोरांच्या भवितव्यासाठी करावे लागतात. आज ते करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे ती वोट बँक जी आहे ही बांधण्याचं काम हे प्रखंड मेळाव्यापासून सुरू झाले. आपण कोणाच्या विरोधात नाही. मराठीला सपोर्ट करणारा, मराठीला पाठिंबा देणारा कुणी असला, निवडून येणारा आणि हे करणारा, तर त्याला मत देण्यात आपली काही हे नाही, आपली रिझर्वेशन नाही. परंतु हे कळलं पाहिजे की मी जर याच्या विरुद्ध जर गेलो तर ही मतं मला पडणार नाही. गोव्यातल्या 40ही मतदारसंघात जे मतदारसंघ अल्पसंख्याक मतदारसंघ म्हणून ओळखले गेले आहेत तिथे देखील निवडून येण्यासाठी अल्पसंख्याकांना हिंदू मतं लागतात. त्या हिंदू मतात 80% मराठी प्रेमी असतात. दुर्दैवाने ही ताकद, ही शक्ती, ही जाणीव आपल्याला गोवाभर नाही, ही जाणीव आपण पुढच्या 2 वर्षात निर्माण करणार आहोत. आणि त्याच्यासाठी प्रखंड रचना आहे. या प्रखंड रचनेवर आपण संतुष्ट नाही आहोत. याच्याही पुढे जाऊन ग्रामस्तरावर रचना झाली पाहिजे. म्हणून आज या पहिल्या आरंभाच्या बैठकीत ग्रामप्रमुख ठरवण्यात आले. या ग्रामप्रमुखांनी अशाच प्रकारे एक बैठक आपल्या गावापुरती मर्यादित घेऊ, तिथे
नवीन समिती निवडली पाहिजे, नवी माणसं आपल्याला जोडली पाहिजे. आज आमच्या डॉक्टर मनू घोडके काय म्हणतात तेच नव्हते महाराष्ट्राचा म्हणणार आहे. काय मानसिकता आहे तुम्हाला? तुमची कोकणी राज्यघटना मिळाली ना आणि अन्याय पद्धतीने तुम्ही मिळवल्या तर गप्प बसा ना, की घेऊन गप्प बसा. दुसऱ्या भाषेला आम्हाला तुम्ही राजभाषा करून होता कामा नये म्हणता, सगळ्यांना मी करू नये म्हणून सांगता. म्हणजे मला जे मिळालं ते तुम्हाला मिळू नये. मला नोकरी मिळाली म्हणजे तुम्हाला नोकरी मिळू नये. मला जर समजा काही जमिनीचा तुकडा मिळाला तो तुम्हाला मिळू नये. ही कसली बुद्धी आहे? ही दुष्ट बुद्धी आहे. मी सांगतो तुम्हाला, अत्यंत दुष्ट नीच प्रवृत्ती आहे. सिक्कीम राज्य आहे, 4 भाषा आहेत, राजभाषा. कुठे भांडण झालं का? कसं झालं? 4 भाषा. त्यांनी भांडले का? आंदोलनं केली का? कोणी याला नको त्याला नको ढकललं का? काही झालं नाही. एकमेकांना समजून घेऊन बाबा तोही माझ्या राज्यातला आहे, हाही माझ्या राज्यात, ही भाषा माझीच आहे, ती माझीच आहे, आमच्या राज्याची भाषा, असं समजुतीचं ठेवून करायचं. दिल्लीमध्ये 4 भाषा आहेत. त्या कशा झाल्या? कुठे ऐकलंय का? मला सांगा. कुणी आंदोलन झाल्याचं, मारामारी झाल्याचं ऐकलंय का? कुठे गोव्यातच का? कारण हे काही लोक जे आहेत असे मतद्रष्टच लोक आहेत. त्यांना फक्त आपला स्वार्थ साधायचा, म्हणजे स्वार्थ साधण्याकरताच ही तरी कोकणी जन्माला तुमच्या आमच्या हिताकरता नाही. कोकणीला राज्य कारभारात स्थान देण्यात मराठी नाहीच. जी मराठी सर्व क्षेत्रात गोव्याच्या वेळी वापरात होती एक, आणि त्याचा दुसरा फक्त बघा, दुसरा फक्त असा आला की त्या पोर्तुगीज शाळा सगळ्या गोव्यात आहेत, त्या सगळ्या कोकणी कराव्या. एकही कोकणी भाषा खाजगी असतो कसली होतं त्यावेळी गोव्यात म्हणून. पोर्तुगीज सरकारनं खूप प्रयत्न केले कोकणी शाळा काढण्याकरता, 2-3 वेळा तरी केले, पण त्या मुलं मिळत नाही म्हणून बंद पडल्या. हा इतिहास आहे. आणि सरकार सगळे करतो कोकणीला शिक्षण. या दोन्ही लोकांच्या जनतेनं प्रचंड विरोध केला आणि त्यानंतर आधीच मागं घ्यायला सांगायचं कारण असं की त्यावेळी जे पंडित नेहरू बोलले त्याचा परिणाम, त्याचा फायदा या लोकांना मिळाला. आम्ही वेगळे, आमचे वेगळे, आम्हाला वेगळं राज्य. परवाच मला एक तरुण पंडित भेटला. तरुण, मी वर्षा उत्सवामध्ये बसलो होतो त्याच्याशी बोलत, तोही तरुणा झाले त्याच्याशी पुस्तकामध्ये बोलत. सहज त्याला मला विचारलं, काका तुम्ही कोण? मला म्हटलं ते घरवळीकर. आणि आम्ही म्हटलं मराठीचं आंदोलन करीत आलेलो आहोत आणि आता पुन्हा मराठीचं आंदोलन राज्यभाषा झाली पाहिजे त्याकरता आम्ही सुरू केलेलं आहे. तसं बघत राहिला माझ्याकडे. मला सर पण मग कोकणीचं काय ती आमची ओळख नाही. ओळख तुला कोकणकरांची ओळख काय माहिती आहे का? आपण या ठिकाणी आजच्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद. आता मेळावा आहे मराठी राजभाषा व्हावी यासाठी आपण आग्रह करावा आणि त्यासाठी लागणारे सगळे प्रयत्न आपल्याकडून व्हावे या उद्देशाने 18 मेळाव्यापैकी मान्य या ठिकाणी आयोजित केला गेलेला हा पहिला मेळावा. पद्धतीचा आपण सगळ्यांना धन्यवाद देतो. आता सुद्धा अनेक गोष्टींचा उल्लेख केला, शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर. आपण आपली ही मराठी परंपरा आणि त्या परंपरेतून जन्माला आलेली मराठी संस्कृती याची सुरुवात अगदी 5 पूर्वी 7व्या शतकात झाली. एवढ्या मराठी परंपरा आणि संस्कृती ही जुनी आहे, खूप जुनी आहे. अमृताची कैवल्य असं म्हणणारे ज्ञानेश्वर त्यांनी तर वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वर महान ग्रंथ लिहिला. ते गीतेवरचं भाष्य आहे, दत्तात्रयानं भावार्थ लिहिली आहे ती ज्ञानेश्वरांनी लिहिली म्हणून आपण त्याला ज्ञानेश्वर असा उल्लेख करतो.
आपली मराठी भाषा आणि ते पुढे नेणारे आपले सगळे मराठीचे समर्थ असे लेखक कवी जे होऊन गेले त्याने आपल्याला आपल्या समोर ठेवलं ते आता मी म्हटल्याप्रमाणे 7व्या शतकापासून आपण सुरुवात केली. ज्ञानेश्वरापासून मग ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, सावकामाई, नगर, सुनार, विठोबा, चेतक अनेक कवी आणि अगदी फार पूर्वीपासून होऊन गेले आपल्या गद्यलेखनाचे लेखक पडतात. मग ते आपले आपले असोत किंवा कानेटकर असोत, खांडेकर असोत, असे अनेक लेखक ज्यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि वाढीसाठी आपलं आयुष्य वेचलं. अशी समृद्ध आणि संपन्न भाषा, जी भाषा आपल्या ज्ञानाची भाषा आहे, जी भाषा आपल्या हृदयाची भाषा आहे, जी भाषा आपल्या हुंकाराची भाषा आहे, जी भाषा आपल्या श्वासाची भाषा आहे. एवढी विनंती करेन की तुमच्या आमच्याकडनं यासाठी हे काम हे कार्य साध्य करण्यासाठी मराठीला राजभाषेचं स्थान मिळवून देण्यासाठी आपल्याकडनं जेवढे प्रयत्न करणं शक्य होईल तेवढे करता येईल आपण करायचे. भोगामध्ये जशी कोकणी भाषिक आहे त्या कोकणी भाषिकांबरोबर तेवढ्या बहुसंख्येने मराठी भाषिकही आहे, पण आज त्यांची गळचट ठेवते आणि हे थांबलं पाहिजे. आणि हे थांबवणं आमच्याकडे हे सगळं तुमच्या आमच्या हातीच आहे. मित्र हो, मी काही वक्ता नाही आहे, व्यासपीठावर पहिले वक्ते बसलेलं आहे. वक्तव्य करणं, भाषण करणं, व्याख्यान करणं त्यांचं काम आहे. मी फक्त एक शिक्षक असं कारण पोटात उभं बोलण्याची सवय असतं कारण फक्त तेवढं एक चहा तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर मी आपल्याला विनंती करतो, परत एकदा विनंती करतो की या मराठी प्रेमी, या मराठीच्या कार्यकर्त्यांनी की या मराठी स्वतः त्याची संपन्न केलेली भारती आपल्या मोबाईलच्या हाती दिलेली आहे. ती भारती पुढे नेऊया, त्याला योग्य ते ज्ञान पण देऊया, त्याला योग्य जागी पोचूया आणि आपलं कार्य संपन्न होत्या. या अभिषेकाने मला बोलून मला हा मान दिला, व्यापनाचा मान दिला, त्याबद्दल मी अभिषेकांना धन्यवाद देतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.